नगर मधील जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषी जी हॉस्पिटल मध्ये अत्याधुनिक असं जिल्ह्यातील पहिलं जर्मन तंत्रज्ञानाचं इन्फा एक्सरे मशीन कार्यान्वित झालंय. पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक रमणलाल लुंकड यांच्या हस्ते या एक्सरे मशीनची पूजा करण्यात आली. या मशीनसाठी स्वर्गीय मानकचंदजी घेवरचंदजी बोथरा यांच्या स्मरणार्थ पारस उद्योग समूहाचं मोठं योगदान मिळालंय. याप्रसंगी बोथरा परिवाराचे सदस्य प्रेमराज, संतोष, सतीश बोथरा तसेच मनीषा, संगीता, प्रतिभा बोथरा, प्रणेश, रौनक, गौरव, रोहन, प्रसन्ना, मिहान, प्रणिता, खुशबू, समीक्षा, श्रेया, तेजल बोथरा तसेच डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, सतीश उर्फ बाबू शेटलोढा, संजय कादिया, राजेंद्र छल्लानी आदी मान्यवर उपस्थित होते. निखिलेंद्र लोढा यांनी सर्वांचं स्वागत केलं. संतोष बोथरा यांनी सामाजिक जाणीवेतून अत्याधुनिक एक्सरे मशीन हॉस्पिटलला भेट दिल्याचं सांगितलं. परमेश्वराने सगळ्यांना पैसे दिलेले आहेत, म्हणजे मन प्रत्येकाला दिलेले आहेत. ते मन या व्यक्तिमत्वांमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडून खूप लोकांनी प्रेरणा घेतली आणि त्यामध्ये खूप संस्थांना त्यांचा हातभार लागल्यामुळे ते काम पूर्णत्वास लागले. असे आरके लोकर साहेब यांनी आनंद ऋषी हॉस्पिटलला मागच्या 28 मार्चला 1 कोटी रुपये डोनेशन डिक्लेअर केलेले आहे आणि तुमची सद्भावना आणि तुमचे जे काही खास एवढं असं आणि आज त्यांनी आनंद ऋषी हॉस्पिटलच्या सेवा कार्यामध्ये आपली एक डायलिसिस मशीन घेऊन या सेवा कार्याला त्यांची योगदानाची प्रारंभ केलेला सुरुवात केलेली आहे. आणि हे प्रारंभ किंवा ही सुरुवात एकदा केल्यावरती ऑटोमॅटिक भावना वाढते, विश्वास वाढतो आणि त्यानंतर पुढील प्रोजेक्टला लोक देत जातात. कारण कंटिन्युअस डोनर ही आनंद ऋषी हॉस्पिटलची जमिनीची बाजू होती. ज्या लोकांनी पहिल्या वर्षी दिल्या ते लोक आजही दरवर्षी आनंद ऋषी हॉस्पिटलच्या वेगवेगळ्या सेवा कार्यामध्ये सेवा प्रकल्पामध्ये आपला योगदान देत असतात. तर संजयजी गदिया यांचं मी आनंद ऋषी हॉस्पिटलच्या वतीने साठी स्वागत करतो. उपस्थित मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सेवाभावाचं कौतुक केलं. आचार्य आनंद ऋषी हॉस्पिटल जो लोगों की सेवा कर रहे कम पैसे में इतना नफा नफा उसमें सहयोगी होने का मुझे अवसर मिला, इसलिए मैं उसको भाग्यवान समझता हूँ. श्री आनंद ऋषि मान साहब के चरणों में कोटि सेवा बंधन. सभी को मेरा जय जिनेन्द्र. दान ही धर्म है, ये हमने हमारे दादा साहब मानकचंद जी बोथरा से हमेशा यही सीखा है. उन्होंने अपने पूरे जिंदगी में बहुत से लोगों की मदद की है, हॉस्पिटल में भी सहकार्य दिया है. वैसे ही आज यहाँ पे एक्सरे मशीन का इनॉग्रेशन हुआ है, डिजिटल एक्सरे मशीन का इनॉग्रेशन हुआ है. जैसे चाचा जी ने मुझे बताया कि यह महाराष्ट्र में दूसरे हॉस्पिटल में यह मशीन का इनॉग्रेशन हुआ है. ये हमारे लिए, पूरे परिवार के लिए और पूरे अहमदनगर में बहुत बड़ी बात है कि ये इनॉग्रेशन इस हॉस्पिटल में हो रहा है. पापा जी ने, दोनों चाचा जी ने हमेशा जैसे भी जिस तरीके से भी हो सके यह हॉस्पिटल में मतलब कोशिश की है कि अपना सहयोग दे सके. हम भी यही कोशिश करेंगे कि हमारी आगे पीढ़ी यही कोशिश करेंगे कि हम हमारे से जो कुछ भी हो सके उसका योगदान हम यहाँ दे सकें. इसके बाद सबसे इम्पोर्टेंट, मैं सभी डॉक्टर्स को धन्यवाद देना चाहूँगी जिसकी वजह से आज यह हॉस्पिटल इस मुकाम पर पहुँचा है. सभी कार्यकर्ताओं को भी मैं धन्यवाद देना चाहूँगी, सभी स्टाफ को मैं धन्यवाद देना चाहूँगी. सभी के वजह से आज यहाँ हॉस्पिटल का इतना नाम है. डॉक्टर्स बहुत इम्पोर्टेंट होते हैं, वो 24/7 अवेलेबल रहते हैं. तो मैं उनके लिए चाहूँगी कि एक बार जोरदार तालियां उनके लिए सब दें. अद्यावत तंत्रज्ञान असलेले DR-400i हे अत्याधुनिक एक्सरे मशीन जिल्ह्यातील पहिलं अत्याधुनिक मशीन आहे. या मशीनमुळे रुग्णाला लागणारा रेडिएशन डोस 30% कमी होणार आहे. तसेच हाय कॉन्स्ट्रक्ट इमेज असल्यामुळे आजाराचं जास्त अचूक निदान होण्यास मदत होईल. एक्सरे फक्त 250 रुपये इतक्या माफक दरातच केला जाईल. गरजूंनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.